करना सीखना है तो वीडियो को लास्ट तक देखना होगा। हाँ, तो इस वीडियो को थोड़ा भी स्किप मत करना, क्योंकि स्किप कर दोगे तो मिस कर दोगे, और मिस कर दोगे तो घंटा समझ में आएगा यार। करते हैं बिना किसी बकचोदी के। खेल खेलेगा खिलाड़ी और सब रहेगा। तो गाइस, अगर आप लोगों को ये वाला इफेक्ट यूज करना है तो वीडियो को लास्ट तक देखना और थोड़ा भी स्किप मत करना। अच्छा। हाँ, अगर स्किप कर दोगे तो मिस कर दोगे, और मिस कर दोगे तो घंटा बनाने आएगा यार। महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये। तर आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्ही कम्प्लीट शेवटपर्यंत बघा, आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा। अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल। त्यामुळे मित्रांनो, तुम्ही काय करायचं, आजचं आपल्या जे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या। तर मित्रांनो, आपण जे इथे एकदम कडक इंस्टाग्राम ट्रेंडिंगवरती स्टेटस बनवलाय, तुम्ही डेमो व्हिडिओ बघितले आहे, तर तशाच पद्धतीने डेमो व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ कम्प्लीट शेवटपर्यंत बघा, एडिट करण्यास काहीच प्रॉब्लेम येणार नाही। तर ऑल मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करून नक्की विचारू शकता। तर मित्रांनो, जर आता आपण एडिटिंगला सुरू करूया, तर तुम्हाला अलर्ट ऑप्शन ओपन करून घ्यायचं आहे। प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीवर्ड इम्पोर्ट करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट अशा पद्धतीने दिसून जाईल। तर तुम्हाला सर्वात आधी काय करायचं, प्लस आयकन आणि मीडियामध्ये जायचं मित्रांनो। तर अशा पद्धतीने एक इमेज घेऊन घ्यायचा, तुमचा जे काही तुमच्या स्वतःचा किंवा फ्रेंडचा घेऊ शकता, आणि मॉनिटरच्या ऑप्शन जाऊन याला एक नंबरच्या ऑप्शन थोडंसं स्लाईड करू, तीन नंबरचे ऑप्शन जाऊन याला झूम वगैरे व्यवस्थित पद्धतीने सेट करून घ्यायचं। नंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा पद्धतीने लांबून घ्यायचं मित्रांनो। तर लांबून झाल्यावर तुम्हाला काय करायचं, याचे जे तुम्हाला प्रत्येक बिटपासून पार्ट करून घ्यायचे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला इथपर्यंत हे जे ते असे पार्ट करून घ्यायचे। तर तुम्हाला इथपर्यंत पार्ट करून घ्यायचे, म्हणजे 5.26 पार्ट करून घ्यायचे, नंतर इकडे एक पार्ट नाही करायचं आहे। तर तुम्हाला इथपर्यंत ही प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, प्लस सेकंड आणि मिडियम जायचं मित्रांनो। तुम्हाला इथून ब्लॅक शॉर्ट पेन जे ॲड करून घ्यायचे, तर मी तुम्हाला ब्लॅक शॉर्ट पेन जे ॲड करून दाखवतो मित्रांनो। तर अशा पद्धतीने एकदम जबरदस्त ही जी ती ब्लॅक शॉर्ट पेन जी ॲड करायची व्हिडिओच्या शेवटपर्यंत। नंतर काय करायचं, प्लस सेकंड आणि मिडियम जाऊन इथून लगेच बॉर्डर पेन जी पण जी काय आपली असणार आहे ती पण ॲड करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत लांबून घ्यायची। नंतर काय करायचं, प्लस सेकंड आणि मिडियम जायचं मित्रांनो, आणि इथून जी काही आपली आजची टेक्स्ट पेन जी असणार आहे ती टेक्स्ट पेन जी सिम्पली तुम्हाला ॲड करून घ्यायची। तर अशा पद्धतीने ही टेक्स्ट पेन जी मोठ्याच्या ऑप्शनमध्ये जाऊन याला छोटं करून एक नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन याला थोडंसं अशा पद्धतीने स्लाईड करून घ्यायचं खाली, आणि अशा पद्धतीने व्हिडिओच्या सेंटरला जे सेट करून घ्यायचं। नंतर काय करायचं, त्या टेक्स्ट पेन जी होती टेस्ट करून यावाले ऑप्शन जाऊन तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं। नंतर इथपर्यंत ही प्रोसेस झाल्यावरती मित्रांनो, तू आपला आता जे ते सेकेपट लावायचे त्यासाठी तुमची बॅग येऊन जायचं। बॅगला ते सेकेपट जे इम्पोर्ट करून घेतला असेल त्याला ओपन केल्यावरती अशा पद्धतीने दिसून जाईल। तर पहिल्या इमेज होती टच करायची, इफेक्टमध्ये जे थ्री डॉट जायचे ते कॉपीपट करून तुम्हाला सिम्पली बॅग येऊन जायचं। बॅगला मित्रांनो, जे काही मेन बेट प्रोजेक्ट आहे ते ओपन करून घ्यायची, आणि इमेजचा जे काही पहिलावाला मोठा पार्ट आहे त्यावरती टच करायचं, इफेक्टमध्ये थ्री डॉट जायचं आणि पेस्ट इफेक्ट सोडून द्यायचा। तर पेस्ट इफेक्ट झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली बॅग येऊन सेकेपट पुन्हा ओपन करून घ्यायचा, आणि ओपन केल्यावरती दोन नंबरच्या इफेक्टवरती टच करायची, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट जायची, इथे कॉपीपट करून बॅग यायचं। बॅगवरती मेन बेट प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायची, आणि ओपन केल्यावरती हे काय करायचं मित्रांनो, तर तुम्हाला इथे छोटेवाले दोन इमेजेस येतील, ते दोन्ही इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करायचे, इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट जायचं आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं। हे दोन इमेजेस पेस्ट केल्यानंतर सिम्पली बॅग घेऊन जायचं, सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचा, आणि ओपन केल्यावरती जे काही इमेजेस असणार जे आपला लास्टवाल्या इमेजवरती टच करायची, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट जायचं, इथे कॉपी फट करून बॅग घ्यायचं। बॅगला ते आपल्याचं मेन बिट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची, आणि ओपन केल्यावरती काय करायचं मित्रांनो, तुम्हाला येते एक इमेज देईल आपला, तो इमेजवरती टच करायचा, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट जायचं, पेस्ट इफेक्ट करायचा, आणि इकडे इफेक्ट जे ते पेस्ट नाही करायचं मोठ्यावाल्यानं त्याला तसं सोडून द्यायचं। नंतर बॅग यायचं, सेकंड ओपन करून घ्यायचा, आणि जे काय आपलं सीसी इफेक्ट असणारवाला एचडीवाला असणार आहे ते तुम्हाला अशा लेअरवरती जायचं, सिलेक्ट ऑल लेअर करायचं, आणि हे तीन लेअर जे ते काढून घ्यायचे, आणि डबल लेअरवरती टच करून कॉपी 5 लेअर करून बॅग यायचं। या काळात ती 52 मेन प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा मित्रांनो, अशा पद्धतीने पेस्ट करून द्यायचं, इथे लेअरचे ऑप्शन जाऊन पेस्ट केल्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने लांबून होऊन जाईल। तर काय करायचं मित्रांनो, आता इथे एक प्रोसेस करून घ्यायची, तुम्हाला इथे मी सांगू देतो। तर तुम्हाला 6.26 बिटला यायचं, प्लस सेकंड आणि मिडियम जायचं, सॉरी सेफच्या ऑप्शनमध्ये जायचं, सॉफ्टच्या ऑप्शन गेल्यानंतर तिथून सेफ ॲड करायचं, वरती थ्री डॉट जाऊन फ्लिस्क्रीन करायचा, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये जाऊन
तुम्हाला काय करायचं, व्हाईट कलर ठेवून घ्यायचा, नंतर थोडंसं समोर यायचं आणि बॅक मिळून याचं जे राहिलं एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा. इथपर्यंत ही अशा पद्धतीने ही प्रोसेस जी ती करून घ्यायची मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं, इथपर्यंत ही प्रोसेस झाली होती, तुमचं जे काय आजचं ॲटिट्यूड स्टेटस असणार बाबा कडकवानं ते तुमचं पूर्णपणे बनून रेडी होईल. नंतर शेवकऱ्यांसाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉनवरती टच करायचं मित्रांनो, आणि खाली एक्सपर्ट बटनावरती टच करून जे काय तुमचं आजचं स्टेटस असणार आहे ते तुमच्या गाडीत सेव्ह करून घ्यायचं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब बाजूस बेल आयकॉन फॉलोवर क्लिक करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्हाला कोणत्या टॉपिक पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या वेळी भेटू एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.